Hello friends, welcome to Sonali's Fashion Tips, Blouse Designing and Beauty Tips channel मध्ये आज मी तुम्हाला आधी मी डबल बेडच्या गोधडीचा व्हिडिओ टाकलेला होता। आज मी तुम्हाला सिंगल बेडच्या गोधडीचा व्हिडिओ टाकणार आहे। पण ती गोधडी आपली नवीन प्रकाराची असेल, तिला वेगळा लुक असेल, म्हणजेच ती फ्रिल पद्धतीची असेल। फ्रिल पद्धत खूप आपण यूज करतोय, कुशन कव्हर्स असो अथवा बेड कव्हर असो, त्याच्यासाठी आपण फ्रिल पद्धत यूज करत असतो। त्या पद्धतीनेच मी आज मॉडर्न पद्धतीची गोधडी शिवून घेणार आहोत। ती गोधडी आपण लहान बाळाच्या झोळीसाठी सुद्धा यूज करू शकतो आणि आपल्या बेडवर सुद्धा आपण ती मॉडर्न पद्धतीची गोधडी यूज करू शकतो, म्हणजे पाहणाऱ्याला आकर्षित वाटेल अशी गोधडी माझी ती असेल। या गोधडीचे मेजरमेंट मी या व्हिडिओत पूर्णपणे दाखवलेली आहे आणि आपण जे गोधडीत अस्तर टाकणार आहोत त्याची सुद्धा आपण मेजरमेंट या गोधडीत टाकलेली आहे। हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला लेटेस्ट फॅशन ब्लाउज डिझाईन्स आणि रियूज व्हिडिओज आणि गोधडी रिलेटेड तुम्हाला पाहता येतील। चला तर मग स्टार्ट करूया आपण गोधडी शिवायला।
कशी वाटली न्यू स्टाईल फ्रिल गोधडी ते लाईक कमेंट करून पाठवा। आणि आपली इंडियन कल्चरची गोधडी ही देश विदेशात प्रसिद्ध होत आहे, तर आपल्या भारतात देखील हिला प्रसिद्ध करा। म्हणजेच तुमच्या भरभरून लाईक्स कमेंट आणि सबस्क्राईब या गोधडीला होऊ द्यात। मग तुमचा अनमोल सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद। चला तर मग भेटूया अशाच एका लेटेस्ट व्हिडिओ सोबत। तोपर्यंत बाय, टेक केअर।